मैं हूं सानिया इदरीसी, आप देख रहे हैं प्रहार टाइम्स। महाराष्ट्र के मुख्यमंत्री एकनाथ शिंदे अब एक नए विवाद में फंसते नजर आ रहे हैं। यह नया विवाद एकनाथ शिंदे के बेटे श्रीकांत शिंदे की एक वायरल तस्वीर को लेकर हो रहा है। इसे लेकर उद्धव ठाकरे एकनाथ शिंदे पर हमलावर है। इस विवादित तस्वीर में श्रीकांत शिंदे मुख्यमंत्री के कुर्सी पर बैठे दिख रहे हैं। तस्वीर में कई अधिकारी भी उनके चारों तरफ खड़े नजर आ रहे हैं। इसके साथ ही विपक्ष और खासकर शिवसेना प्रमुख उद्धव ठाकरे ने एकनाथ शिंदे पर निशाना साधते हुए कहा कि ये लोग लोकतंत्र का गला घोट रहे हैं। इस पूरे मामले में श्रीकांत शिंदे ने पलटवार किया है। उनका कहना है कि ये सब राजनीति हो रही है, कोई ना कोई मुद्दे को उछाला जाता है। मुख्यमंत्र्यांच्या गैरहजेरी श्रीकांत शिंदे हे राज्याचा कारभार सांभाळून मुख्यमंत्र्यांच्या खुर्चीवर बसतात अशा आशयाचा एक फोटो त्यांनी ट्विट केला। फोटो शेअर केला, त्याबद्दल तुमची प्रतिक्रिया? मला वाटतं हे सगळं हास्यास्पद आहे आणि या सगळ्या बातम्या ज्या आहेत मी सकाळपासून पाहतोय की हा फोटो जो आहे तो सगळीकडे शेअर केला जातोय, त्याच्यावरती बातम्याही झाल्यात। मला वाटतं महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब जे आहेत हे सक्षम मुख्यमंत्री आहेत। दिवसाचे 18-18 तास 20-20 तास काम करतायत आणि त्यांच्या गैरहजेरीमध्ये कोणालाही त्यांचा कारभार सांभाळायची काही गरज नाही। आज मी आपल्या सगळ्यांना याच्यासाठीच बोलवलंय की आज ज्या कार्यालयाचा किंवा ज्या ऑफिसचा फोटो व्हायरल होतोय हे आमचं घरचं कार्यालय आहे, घरचं ऑफिस आहे, ठाण्याचं ऑफिस आहे। ठाण्याच्या लुईसवाडीच्या घरात आम्ही आहोत, आज आपण ही पीसी घेतोय आणि जो फोटो आपण पाहिला की ज्या खुर्चीवरती बसतोय ही खुर्ची माझी आहे। या ठिकाणी बसून जे आहेत ते शिंदे साहेब आणि मी दोघंही या ऑफिसचा वापर करतो आणि इकडे हजारो लोक जे आहेत ही साहेब मुख्यमंत्री होण्याच्या अगोदरपासून जे आहेत ते या ठिकाणी येत असतात, आम्हाला भेटत असतात, त्यांची कारणे जी आहेत ते मांडत असतात आणि त्यांच्या समस्या ज्या आहेत ते सोडवण्याचं काम जे आहे ते या घरामधून होत असतं। आणि हे घर कुठेही शासकीय घर नाहीये किंवा मी कुठे वर्षा बंगल्यावर बसलोय किंवा मंत्रालयामध्ये बसलोय आणि त्या ठिकाणी मुख्यमंत्र्यांच्या चेअरवरती बसलोय। या सगळ्या ज्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम होतंय, बदनाम करण्याचं काम होतंय, मला वाटतं आज लोकांना मी इतकंच सांगू इच्छितो की आज हे जे ऑफिस आहे हे आमचं घर आहे। या ठिकाणी जे आहे ते आम्ही वर्षानुवर्ष जे आहे ते लोकांची कारणे ऐकण्यासाठी समस्या सोडवण्यासाठी बसत असतो आणि शिंदे साहेबही याचा वापर करत असतात। आणि पण काल जो बोर्ड जो आहे तो बोर्ड या ठिकाणी टेम्पररी जो आहे हा ठेवला गेला होता। मला वाटतं शिंदे साहेबांची आज VC होती, त्याची पूर्वतयारी म्हणून हा बोर्ड जो आहे तो मुव्हेबल बोर्ड ह्या ठिकाणी ठेवला गेला असेल। हा बोर्ड इथे आहे आपल्याकडे की जो कशा प्रकारे मी आपल्याला दाखवू इच्छितो की हा मुव्हेबल बोर्ड आहे आणि हा बोर्ड जो आहे तो या ठिकाणी अशा प्रकारे ठेवला गेला होता आणि त्याचा अँगल जो आहे जो फोटो काढणाऱ्याचा जे काय म्हणजे जे काय त्याला मिसशीफ करायची होती हा मुद्दा जो आहे तो गाजवायचा होता, त्याच्यासाठी या सगळ्या गोष्टी केल्या गेल्या। आणि हा बोर्ड जो आहे तो हा मुव्हेबल बोर्ड असल्या कारणाने जेव्हा मुख्यमंत्री महोदय जेव्हा VC घेत असतात, कारण की मुख्यमंत्री महोदय जे आहेत ते एका ठिकाणी एकाच ठिकाणी जे अगोदर आपल्याला अनुभव होता तो अनुभव या मुख्यमंत्र्यांचा नाहीये की एकाच ठिकाणी बसून जो आहे तो राज्याचा कारभार जो आहे तो आखतात। हे मुख्यमंत्री जे आहेत हे फिरतीवरती असतात, काम करत असतात, जिथे जिथे त्यांना वेळ मिळेल तिथे तिथून काम करण्याचं काम जे आहे ते मुख्यमंत्री महोदय जे आहेत शिंदे साहेब जे आहेत ते करत असतात। म्हणूनच हा जो ही जी व्यवस्था टिकावते मी राष्ट्रवादीच्या रडारवर आणतो। रडारवरती आता हे राजकारण आहे, या राजकारणामध्ये प्रत्येक जण बघत असतो कोणाच्या छोट्या मोठ्या चुका होत असतात त्या, तर आपण आपलं काम करण्यावरती भर द्यायचं असतं। शिंदे साहेब नेहमी म्हणतात आपण आपलं काम करायचं असतं 100% आपण आपल्याला जी जबाबदारी आहे ती जबाबदारी ही पूर्ण करण्यासाठी आपण प्रयत्न करायचे असतात। आपण कोण काय म्हणतं ह्याच्याकडे जर लक्ष देत बसलो तर आपण आपलं काम जे आहे ते करू शकणार नाही। आम्ही कालही आमचं जे ऑफिसमध्ये बसून जे आहे ह्या हजारो लोक आम्हाला येत असतात इथे भेटायला, लोकांच्या समस्या ज्या आहेत त्या आम्ही सोडवत असतो आणि अशातूनच ह्या सगळ्या गोष्टी आज ह्या सगळ्या गोष्टींमुळे आज शिंदे साहेब ज्या प्रकारे काम करतात त्या कार्यपद्धतीवरती लोक खुश आहेत, म्हणूनच त्यांना लोकांनी मुख्यमंत्री म्हणून स्वीकारलेलं देखील आहे।